नमस्कार. आज आपण बघणार आहोत तिखट शेव. जी शेवेमध्ये भरपूर प्रकार येतात. त्यामध्ये जाड लसूण शेव, पालक शेव, खारी शेव, पण दिवाळीमध्ये चिवड्यासोबत लागणारी आणि अगदी पटकन होणारी तिखट शेव आज आपण बघणार आहे. त्यासाठी आपल्याला साहित्यही अगदी कमीच लागणार आहे. तर चला मग बघूया आपण ही शेव कशी बनवायची. आपला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग साहित्य बघूया आपण. त्यासाठी लागणार आहे आपल्याला डाळीचं पीठ, जिरे पावडर, ओवा आणि हळद, मीठ. सुरुवातीला आपण पिठामध्ये 1 चमचा जिरे पावडर टाकून घेतलेले मी, अर्धा चमचा ओवा टाकते मी इथे, कांदा लसूण मसाला 2 चमचे आणि अर्धा चमचा हळद टाकली आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि यावरती आपल्याला 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. हे मोहन तेलाचं पिठामध्ये टाकल्यानंतर पीठ व्यवस्थित पिठाला हे मोहन चोळून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला थोड्याशा कोमट पाण्यामध्ये हे पीठ भिजवायचं आहे. हे मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. थोडंसं कोमटच पाणी घेऊन हळूहळू थोडं थोडं पाणी ॲड करत हे आपल्याला पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. फार पातळ करायचं नाही आहे. हळूहळू पाणी वापरत आपल्याला हे मळून घ्यायचे, कारण डाळीच्या पिठामध्ये पाणी भरपूर बसतं. त्यामुळे पाणी थोडंच टाकायचे. पीठही आपल्याला पातळ होऊ द्यायचं नाही. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचे. तिखट आणि मीठ हे आपल्या आवडीनुसार याच्यामध्ये आपण टाकू शकता. तर अशा पद्धतीने माझं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे. याला मी थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. 10 मिनटं याला मी झाकून ठेवलेलं आहे. आणि यानंतर आपण शेव पाडून घेऊया. शेव पाडण्यासाठी तेल आपल्याला सुरुवातीला कडक करायचं आहे आणि कडक तेलामध्येच शेव पाडायची. आणि पाडून झाल्यानंतर गॅस मिडियम करायचा. शेव पाडताना आपल्याला एकच थर द्यायचं आहे, जास्त जाड नाही पाडायची, नाहीतर ती व्यवस्थित भाजणार नाही. त्यामुळे एक थर मी देऊन घेतलेला इथे. आणि ही व्यवस्थित आपली दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून निघेल. मीडियम गॅसवरती मी ही तळते आहे. अशा पद्धतीने या कलरवरती आपल्याला शेव करून घ्यायचे आहे. खूप सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. धन्यवाद.